रामकृष्ण हरी माऊली ॲग्रोमध्ये आपलं स्वागत। शेतकरी मित्रांनो, आपण पाण्याचे बरीच प्रत्येक व्हिडिओमध्ये काय गोष्टींची उकल करत पुढे चाललो आहे। आपले पानाडे मित्र आहेत आनंदा कांबळे, त्यांच्याच गावातले एक पवारसाहेब म्हणून आहेत, ते ह्याच्यामधलेच आहेत। पहिले दोघंच एका ठिकाणी असं मिळून पाणी बघत होते, एकमेकाच्या गोष्टी एकमेकाला शेअर करत होते। त्यांचा पण परवा मला फोन आला की माऊली तुम्ही त्यांचं व्हिडिओ करत तसं माझं पण करा। मी म्हटलं तर करूया, म्हटलं त्याला काय, पण तुम्ही आम्हाला काय जर वेगळ्या पद्धतीचं काय सांगत असाल हे करत असाल तर करूया। त्यांनी पण एक पॉईंट बघितलेला आहे, त्याच पॉईंटचा आता आपण व्हिडिओ हा तुम्हाला बनवून दाखवतोय। म्हणजे एकच पाण्याने नाही, दुसरं पण पाण्याने त्यांनी पण 2.5 इंची पाणी सांगितलेलं होतं, आपल्याला तिथं 5 इंची पाणी लागलेलं आहे। आता समोर ते व्हिडिओ पण ते दाखवतोय। आता होतंय कसं बघा की तुम्ही जे काही प्रश्न विचारता, प्रश्नाला प्रत्येकाला किंवा ते कॉमेंटमध्ये टाकता आणि कॉमेंटमध्ये टाकल्यानंतर आपण त्याला समर्पक उत्तर देण्याचा आपण 100% प्रयत्न करतोय। शेतकरी मित्रांनो, असं करा की जर आता तुमच्याकडे काय अशा आयडियाज असतील त्या आयडिया आम्हाला सांगा। म्हणजे कसं होईल की आपल्या चॅनलमार्फत आपण शेतकऱ्यांनाही देऊ, म्हणजे कसं होतं की त्या गोष्टीचा आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा फायदा होईल। जर अशा काही शेतकरी आहेत, आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याला सांगितले की बाबा माऊली अशा पद्धतीने तुम्ही हे जर केला तर त्या गोष्टीचा आपल्या शेतकरी मित्रांना फायदा होतो आहे। काही शेतकरी आपल्याला ते कॉमेंटमध्ये टाकतात, काही कातरणं किंवा काही आपले जुने ग्रंथ वगैरे आहेत त्या ग्रंथामधले हे अशा पद्धतीनं जे आपल्या देतात ते आपण सांगण्याचा आपण 100% प्रयत्न करतो आहे। आता थोड्या आणि मला वाटते 8-15 दिवसामध्ये पावसाळा चालू होईल। पावसाळा चालू झाल्यानंतर ही सिरीज पूर्ण थांबेल। सिरीज पूर्ण थांबल्यानंतर काय सिरीज थांबेल म्हणजे काय होईल की बोर मारायचं आपलं थांबेल, पण बोरची काळजी कशी घ्यायची, पाणी कसं वाढवायचं ही परत चालू होईल। ह्याच्यामध्ये पण आपण बऱ्यापैकी रिसर्च करतोय, त्या पद्धतीने आपण शेतकरी मित्रांनो आपण पहिल्यापासून सांगतोय, आजच्याही व्हिडिओमध्ये आपण सांगतोय, प्रत्येकाने कंपल्सरी 5 झाडे लावा हा संकल्प घ्या। आपल्या चॅनलमार्फत आपण प्रत्येकाला नम्र निवेदन हात जोडून करतोय की बाबा प्रत्येक शेतकऱ्यांनी झाडं लावायला चालू करा। झाडं जर लावली तर हवेमध्ये गारवा होणार, पाऊस पडणार, असं प्रत्येकानं हे कडेला कडी जर बांधत गेलं तर ह्या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल। 5 झाडं कंपल्सरी प्रत्येकानं खुणगाड बांधा की आपल्याला प्रत्येक वर्षाला आपल्याला 5 झाडं लावायची आहे आणि 5 झाडं लावून आपल्या शेतामध्ये कुठे बांधावर लावा किंवा घराच्या शेजारी तुम्ही लावला तरी तुम्हाला चालतंय, म्हणजे त्या असं लावा। शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही म्हणजे झाडांचं नियोजन जर केला तर आपल्या पृथ्वीवर जे वाढलेलं जे हे आहे तापमान, ते तापमान घटण्यासाठी त्या गोष्टीचा फायदा होईल। आता बघा आपण जी सिरीज चालू केलेली आहे पाण्याची, ती पाण्याच्या सिरीजबरोबरच आपण इतरही त्यामध्ये करू। आपण चंदन लागवड केलेली आहे, आपले माऊस भाऊ आहेत त्यांनी आपल्याला चंदनाचे शेतकरी मित्रांनो आपण चंदन लागवड केलेली आहे। चंदन लागवडीची पण पूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे। आपण सेंद्रिय शेती करतो, सेंद्रिय शेतीचे पण काही व्हिडिओ आपण त्यामध्ये केल्यात। पोटॅशियम मॅग्नेशियम कसं तयार करायचं, परत ह्युमिक ॲसिड कसं तयार करायचं, असे बरेच आपण व्हिडिओ तयार केलेत। काही लोकांचा आहे की स्लरी जर करायचे असतील तर स्लरी त्या ठिबकमधून जात नाहीत, मग ठिबकमधून स्लरी कसे घालवायचे त्याचेही व्हिडिओ आपण तयार केले आहेत। काही आपण जुगाड केलेले आहेत, जुगाड असं सेक्शन करून त्या जुगाडामध्ये आपण केले, जुगाड पाना कसा तयार करायचा, असे बऱ्यापैकी भरपूर व्हिडिओ तयार केले, तेही तुम्ही बघा। त्याही व्हिडिओचा तुम्ही हे करून तुम्हाला त्यामध्ये तसं काही करता येतं का सांगा, किंवा तुम्हाला जर त्यात काय असेल करता आले का, नवीन असं काही केलं आहे का तेही सांगा। आपण आपल्या चॅनलमार्फत तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू। आपण खुरपणी यंत्र तयार केलेलं आहे, खुरपणी यंत्र पण कसं तयार करायचं किंवा काय करायला पाहिजे त्याला, ते सगळं आपण त्यामध्ये दाखवलेलं आहे। त्याही व्हिडिओ तुम्ही बघून त्याचा आपल्या रोजच्या शेतीच्या ते आपल्याला काय फायदा करून घेतो तेही तुम्ही करा। आता आपण हे करूया की ते पानाड्यांनी आपल्याला कसं पाणी दाखवलंय आणि काय केलंय, प्रत्येकाचे टेक्निक वेगळं आहे। जसे आनंद कांबळे करत असेल तसं हे करणार नाही आणि हे करतील तसं करणार नाही, प्रत्येकाचं टेक्निक वेगळं असतं, प्रत्येकाचे हावभाव वेगळे असतात, प्रत्येकाचं ते तारावरच बघतात, नाळावर बघतात। पण झाले काय, मशीन समोर आली आणि ते करता आलं नाही, त्यांना लगेच मला फोन आला की माऊली आणि लगेच तुम्ही हे करा। अवेलेबल ज्यामध्ये तिथं आहे त्या पद्धतीने जेवढं घेता येईल तेवढं आपण घेतलंय। सांगताना त्यांनी 2.5 इंची पाणी सांगितलं होतं, 5 इंची पाणी लागले, शेवटी मशीन चालेना, शेवटी ते मशीन बंद करावं लागली। शेतकरी मित्रांनो आता आपण बघूया की कशा पद्धतीने चालतंय। आपल्या माऊली ॲग्रो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन घंटीचं बटन दाबा। मला आलं काय की आपण सर्वजण चॅनल बघताय पण आपण काय करताय, सबस्क्राईब केलं जात नाही। प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आपल्याला ती एक छोटीशी आपल्या पाठीवर थाप आपल्यासारखं होईल। रामकृष्ण हरी माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत। शेतकरी मित्रांनो, आनंद कांबळे आपले जसे मित्र आहेत तसे एक मित्र आहेत, त्यांच्याच गावचे आहेत, तेही पाणी सांगतात, ते आपल्याला काही टेक्निक सांगतील। आपल्या माऊली ॲग्रो चॅनलसाठी आपल्याला ते तितकं चांगलं आहे। शेतकऱ्यांसाठी आपण चॅनल चालू करत असताना आपलं एकच होतं की एकच द्या शेतकऱ्यांचा विकास, ह्या उक्तीप्रमाणे आपण आपलं चॅनल चालवतोय।
त्याच पद्धतीनं आपल्याला हे पाणी कसं बघायचं की तेही तारानं पाणी बघतात, नाळावर पाणी बघतात, कशा पद्धतीनं पाणी बघतात, काय होतं, पाणी किती लागतं. आता समोर मशीन झालेली आहे, त्या मशीनचा डेमो आहे, त्यात आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने पाणी बघतात. आपल्या ह्या गोष्टीचा पण आपल्या शेतकरी मित्रांचा फायदा जर झाला तर आपल्याला ते आनंदाचा आहे. आता आपल्याला ते दाखवतील कशा पद्धतीने पाणी बघतात. सर आपलं नाव सांगा. चंद्रकांत पवार, मुक्कामपूर, खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. हा. आता सर आपण कसं पाणी बघताय, कशा पद्धतीने बघताय ते आपल्याला दाखवा. तुम्ही आता डेमो दाखवा लाईव्ह. चला या मित्रांनो, आता यांनी बघत असताना कशा पद्धतीने पाणी बघतात बघा. आता आपल्या इथे दाखवा लागलेत की घराच्या शेजारी आपल्याला बोर मारायचे पाणी पिण्याच्या पाण्यासाठी. बघा बरं, आता इथे दाखवतात कशा पद्धतीने होते. लेअर कुणीकडे चालले दाखवतात बघा. आता उत्तरेकडून दक्षिणेकडे लेअर चालले असं म्हणतात त्यांनी. पॉईंट आता आपला इथं त्यांनी कार्यालयात बघा मशीन लावायचं काम पण चालू आहे, ते आपल्याला दाखवत आहेत. चला दाखवा अजून कुठं कुठं कसं काय काय असतंय हे बघा. आता शेतकरी मित्रांनो इथं दुसरा लेअर दाखवतात म्हणतात बघा. उत्तरेकडून दक्षिणेकडे चालला असं म्हणतात त्यांनी. आता ही दिशा दाखवतात बघा. हा तिसरा लेअर आहे म्हणतात बघा. प्रत्येकाचं पाणी बघायचं टेक्निक वेगळं आहे. ह्यांचं पाणी बघायचं आपल्या आनंदा कांबळेंपेक्षा वेगळं टेक्निक आहे बघा. हे पॉईंट मध्ये जाता असं त्यांनी म्हणतात. हे दिशा कशी दाखवतात त्यांनी दाखवायला लागलेत बघा. दिशा कुणीकडे येते कुणीकडे जाते. हा या पॉईंटकडे आपल्या जाते असं त्यांनी दाखवत असं सांगतात. आता तिकडे दाखवत आहेत बघा. हे बघा कशा पद्धतीने दाखवत आहेत बघा. इथे एक रॉड फिरतं असं म्हणतात. इथे क्लिअर आहे. हे कसं दाखवतात बघा. पॉईंट इथे काढलाय, पॉईंट जाते दाखवतात बघा. ते पॉईंटला बरोबर दाखवतात. हे बघा शेतकरी मित्रांनो, उंबराच्या झाडाखाली पाणी असतं बघा. आपण सांगत होतो व्हिडिओमध्ये. इथं उंबर आहे बघा. इथं उंबराच्या बरोबर झाडाखालीच बोर मारले.
बोर चालूच आहे. बोरचा आवाज येतोय म्हणून आपण हे केले. इथं बघा रुईचं झाड आहे आणि आपण सांगत होतो पांढरी रुई बघा, लाल रुईपेक्षा पांढरी रुई बघा. ही पांढरी रुई आहे, दाखवतोय बघा. हे बघा पांढरी रुई आहे. पांढरी रुईच्या ते झाड कितीतरी वेळा ते तोडलेलं होतं आणि तोडल्यानंतर स्वतः परत रुई आलेली होती असं त्या बोर मारणाऱ्या मालकाचं मत आहे. आता हे बघा इथं आहे 40 फूट आपण हे केलंय. 40 फूट आपण बोरवेल मारण्या पण 40 फुटालाच हे लागलं. थोडा धर जरा व्यवस्थित नसल्यानं म्हणून काय केलंय जास्त केलंय. साधारणतः 30 फुटालाच पाणी लागलेलं आहे बघा. आता केसिंग घालणार आहेत. आता पुढे दाखवतोय 2.5 इंची पाणी सांगितलेलं आहे. आता बघूया. हे पण नवीनच पानाडी आहेत आपल्या इथं. त्या नवीन पानाड्यांनी पण आपल्याला सांगितले की सर आमचा पण व्हिडिओ तयार करा. बरं म्हटलं सर की सर जर आपल्या शेतकरी मित्रांना जर तुम्ही सगळ्या व्यवस्थित काही ट्रिक सांगणार असाल तर आपण काय करायला काय हरकत नाही. आता 30 फुटावरच पाणी लागले बघा. आता पुढं काय काय होतं आपण ते पण बघूया. त्यांनी सांगितलेलं पूर्ण ह्याचं त्यामध्ये आपण दाखवतोय की त्यांनी लिहून दिलेलं आहे. त्या पद्धतीनं त्यांचं पाणी लागतंय का ते आपण दाखवूया.
व्हॉट्सअप आहे ना हो त्याला. शेतकरी मित्रांनो, बघितला कसं पाणी येत आहे. पाणी ह्या पद्धतीनं आलेलं आहे आणि बी प्रॅक्टिकल आहे, समोरच झालेलं आहे. असं काही नाही बाबा की सांगितलं एक आणि केलं एक. आपण काय करतो, प्रॅक्टिकली जे असतं ते सांगायचा प्रयत्न करतो. नाहीतर कसं होतं की लागेल की येईल की जाईल की असं करत नाही. फक्त काय होते, काही वेळेला आपण पाणी तिथं पॉईंट बघतो. शेतकऱ्यांचं तसं नियोजन नसतंय. शेतकरी म्हणतात आपण आणि 1500 आपण बोर मारणार आहे, मग ते त्यावेळेचा व्हिडिओ आपण त्यावेळी टाकतो. कारण 1500 आपण थांबणं ते तसं शक्य नसतं. मग होतंय काय की नंतर समजा जर त्यांनी केलं की रात्रीच्या वेळेमध्ये बोर मारली आणि आता बघता ह्या रोगाचा जरा धाकधुकीचा काळ असल्यामुळे रात्री जाणं आम्ही तसं प्रेफर करणे जात नाही. कारण उगाच परत करून काय समजा जर असं काय झालं तर परत बोलून येणार नाही, म्हणून आपण रात्रीचं जाण्याचं टाळतो. रात्री बोर मारत असेल, दिवसा जर बोर मारत असेल तर आम्ही जरूर ते जातो, हे करतो. आपण प्रिकॉशन घेऊन आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. त्यातून काय जे ज्ञान आहे ते आपल्याला मिळावं आपल्या शेतकरी मित्रांना, हे आम्ही काटेकोर प्रयत्न करतो. आपल्या माऊली ॲग्रो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन घंटेचं बटन दाबा. म्हणजे आपल्याकडून जे नवनवीन येणार जे व्हिडिओ आहेत ते आपल्याकडून मिस होणार नाहीत. रामकृष्ण हरी.